हॅलो एव्हरीवन, वेलकम टू माय वर्ल्ड, वेलकम टू माय शो ज्याचं नाव आहे ट्रॅव्हल विथ राणी. तर आज मी तुम्हाला अशाच एका इंटरेस्टिंग ठिकाणी घेऊन जाणार आहे जिथे मी जाऊन आली आहे आणि माझी खूप इच्छा आहे की तुम्ही सर्वांनी सुद्धा ते ठिकाण पाहावं. हाय फ्रेंड्स, आज आपण आलो आहोत कर्नाळा बर्ड सँच्युरीमध्ये. तर आता आपण इथे एक्सप्लोर करूया की इकडे काय काय आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या सोबत राहा. इथे आल्यावर मी सगळ्यात पहिल्यांदा जी गोष्ट नोटीस केली ती हे बोर्ड्स. यांनी इथे प्रत्येक ठिकाणी जितक्या जातीचे बर्ड्स इथे यांनी ठेवलेले आहेत किंवा आधी इथे होते त्या सगळ्यांचे बोर्ड्स अशा प्रकारे ठेवलेले. त्यानंतर ही फुलं, अख्ख्या बर्ड सँच्युरीमध्ये ही फुलं तुम्हाला जागोजागी दिसतील आणि खरंच ही फुलं खूप सुंदर आहेत. म्हणजे माझ्या फोटोचा कॅमेरा एवढा साफ नसेल. हे बघा, एक अजून बोर्ड आपल्याला दिसतोय आणि ही पाऊल वाट, म्हणजे ज्यांना असं जंगलात फिरायला एक्सप्लोर करायला आवडतं पण जायची हिंमत होत नाही त्यांनी इथे नक्की या, खूप एन्जॉय करतील. ह्या पाऊल वाटेने आपण सरळ गेलो की हा पूल दिसतोय. आपण एक्सप्लोर करूया की इथे नक्की काय काय. मुलांचा ग्रुप पण तिथे एक आहे. आता आपण कर्नाळा बर्ड सँच्युरीच्या आतमध्ये आलेलो आहोत आणि इथे त्यांनी एक खूप सुंदर पूल बनवलेला आहे. हा लाकडी पूल आहे आणि ह्याच्या खालून एक नदी जाते. पण सध्या पावसाळ्याचा सीझन नाहीये, थंडी चालू असल्यामुळे नदी पूर्ण सुकलेली आहे. पण पावसाळ्यात तुम्ही जर इथे आलात तर तुम्ही खूप एन्जॉय करू शकता. हा एक खूप सुंदर पिकनिक स्पॉट आहे. खूपच सुंदर दगडांच्या पायऱ्या यांनी इथे बनवल्या, पूर्णपणे मॅनमेड. इतका सॉलिड फील येतो ना जंगलाचा. म्हणजे पूर्णपणे सुरक्षितरित्या जर आपल्याला जंगल अनुभवायचं असेल तर कर्नाळा बर्ड सँच्युरी इज द बेस्ट. माझ्या कॅमेराचा लेन्स थोडा खराब आहे, बट द ऑसम फिलिंग जेव्हा तुम्ही रिअलमध्ये इथे येऊन बघता. तुम्ही माझ्या मागे बघू शकता की इथे त्यांनी एक खूप छान मचाण बांधलेली आहे. तर जर तुम्ही पावसाळ्यात किंवा थोडं थंडी किंवा उन्हाळ्याच्या टायमात जर तुम्हाला वनभोजनाचा आनंद लुटायचा असेल तर तुम्ही तुमचे टिफिन किंवा तुमचं जेवण पार्सल घेऊन येऊ शकता आणि इथे खाऊ शकता. इथे आतमध्ये फूड अलाउड आहे. इथे यांनी हा पायऱ्यांचा रोड बनवला आहे. आपण मगाशी पाहिलं की एकदम सुकलेली कुरणं होती आणि इथे एकदम दाट उंच उंच गेलेली हिरवीगार झाडी आहे. म्हणजे पूर्ण 22 वर्षाचा जो अनुभव असतो ना तो आपल्याला इथे येऊन हमखास भेटणार, हमखास. तुम्ही बघू शकता की इथे लोकांचे ग्रुप्स आहेत, लोक एन्जॉय करतात आणि यांनी ना खूप चांगल्या प्रकारे जंगल आणि माणसांचं एक जी मैत्री असते, एक ताळमेळ असतो, तो यांनी खूप सुंदर प्रकारे इथे घालून दिलेला आहे. आता आपण पुढे बघणार आहोत जाऊन की इथे त्यांनी कुठले कुठले, म्हणजे पक्षी तर दिसले ना ऑब्व्हियसली, बट इथे पिंजऱ्यामध्ये त्यांनी काही पक्षी ठेवलेले तुम्ही पाहू शकता. राईट, आय गेस हे पोपट आहेत. त्यानंतर इथे त्यांनी चॉकलेटी काळ्या रंगाचे मस्त ससे एकदम क्यूट दिसतात ते, आणि ते मला घाबरून पळतात. आय डोंट नो वाय, बट दे आर रिअली व्हेरी क्यूट. आणि पुढे आपण बघूया आता काय आहे. ओके, हा पोपट, येस, म्हणजे खूप छान. आणि मोरसुद्धा यांनी इथे ठेवलेले आहेत. ते घाबरतात ॲक्च्युली. खूप लोक आहेत. आज 31st आहे, आम्ही सगळे इथे आलो आहे आणि खूप म्हणजे खूप जास्त लोक असल्यामुळे मे बी ते घाबरून आम्हाला लांब पळतात. बट दिस इज व्हेरी ऑसम फिलिंग. म्हणजे लहान मुलं, मोठी किंवा म्हातारी माणसं, कपल्स, कॉलेजचे ग्रुप सगळे एन्जॉय करू शकतात. हे बघा, तुम्ही इथे व्हाईट ससे बघताय आता. म्हणजे यांनी ना सगळं खूप छान प्रकारे डेव्हलप केलेलं आहे. खूप फिरलो आम्ही. आय थिंक 12-12.5 किलोमीटरचा एरिया आहे. बघूया काही खायला भेटते का थोडं महाराष्ट्रीयन टाईप. ओ येस, पिठलं भाकरी, ऑसम फूड, ऑसम टेस्ट आणि रिझनेबल प्राईस. आणि जेवढं व्हेज जेवण इथे चांगलं भेटतं ना तेवढंच नॉनव्हेजसुद्धा बेस्ट भेटतं, बेस्ट. तुम्ही बघू शकता ही व्हेज थाळी आहे. त्यांनी एकदम, म्हणजे एक बायकांचा ग्रुप आहे बचत गटाचा, ते लोक हे चालवतात. अंडा करी, अंडा बुर्जी तुम्ही पाहू शकता. ही नॉनव्हेज थाळी आहे. त्यानंतर हे पण, म्हणजे यांनी इथे बोर्ड लावलेले आहेत की तुम्ही झाडं कशी लावावी, त्याची निगा कशी राखावी. हे त्या महिलांच्या बचत गटाचं जे मेन्यू कार्ड आहे त्याचा मी एक फोटो घेतला. त्यांनी पर्यावरण रक्षण होण्यासाठी जेवढं जरुरी आहे तेवढे बोर्ड्स त्यांनी इथे लावलेले आहेत. आणि खूप, म्हणजे महाराष्ट्र शासनाने एक ह्याच्या जवळ, म्हणजे मुंबईच्या जवळ आपल्या बिझी लाईफमधून एक चांगला गेटवे लोकांना दिलेला आहे. खूप लोक आहेत इथे आज, तुम्ही पाहू शकता. फॅमिलीज आहेत
म्हणजे ज्यांना एकदम सुखाचा निवांत वेळ एकदम स्पेंड करायचा आहे, ज्यांना एकदम क्वालिटी टाईम फॅमिलीसोबत घालवायचा आहे, कपल्स असून द्या, यंग लोकांचे ग्रुप्स असून द्या, खूप छान. हे बघा, लहान मुलांसाठी त्यांनी इथे एक पार्क पण बनवलेला आहे. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता की लोक बॅट बॉल खेळत आहेत, कोणी झोके खेळत आहेत, कोणी घसरगुंड्या खेळत आहेत. म्हणजे खूपच मस्त केलेलं आहे यांनी इथे. मुंबईच्या जवळ, स्वस्तात मस्त, बेस्ट ठिकाण. आज आपण इथे कर्नाळा बर्ड सँच्युरीमध्ये फिरलो. आपण इकडचं निसर्ग सौंदर्य बघितलं. आपण इकडे असलेले विविध पक्षी आणि प्राणी बघितले. तुम्ही पाहू शकत असाल की माझ्या मागे भरपूर टुरिस्ट आहेत आणि ते खूप उत्साही आहेत, कारण की आज 31 डिसेंबर आहे म्हणून. पण इथे नेहमीच अशीच गर्दी असते, तर तुम्ही एकदा या सँच्युरीला नक्की भेट द्या. इकडचं फूड पण खूप यम्मी आहे आणि तुम्ही खूप एन्जॉय कराल. जर तुम्हाला एक चांगली फॅमिली ट्रिप करायची असेल, तुम्ही नक्की इकडे या. कर्नाळा बर्ड सँच्युरी रायगड डिस्ट्रिक्टमधील पनवेल तालुक्यामध्ये सिच्युएटेड आहे. ह्याला नियरेस्ट रेल्वे स्टेशन आहे पनवेल, आणि माथेरान हे एकदम जवळचं हिल स्टेशन आहे. तर त्यामुळे तुम्ही माथेरान आणि कर्नाळा बर्ड सँच्युरी असं पण एकत्र फिरू शकता. ह्या पार्कचा टोटल एरिया आहे 12.11 किलोमीटर. आणि जर तुम्ही असं बघाल तर मुंबई पुणा नॅशनल हायवे आहे जो गोव्याला जातो, तिथेच ही बर्ड सँच्युरी सिच्युएटेड आहे. आणि जर तुम्हाला ट्रेकिंगची इच्छा असेल तर नेक्स्ट टाईम मी तुम्हाला घेऊन जाईल ह्या सँच्युरीच्या जवळच असलेल्या कर्नाळा फोर्टला. तर तोपर्यंत माझ्या या व्हिडिओला खूप सारे लाईक्स द्या. प्लीज माझा यूट्यूबचा चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. हा माझा फर्स्ट व्हिडिओ आहे, आय थिंक फर्स्ट शो आहे, आणि मला तुमच्या प्रेमाची आणि तुमच्याकडून लाईकची खूप जास्त गरज आहे. जेवढं तुम्ही शेअर कराल तेवढं माझ्यासाठी चांगलं आहे. थँक्यू सो मच. आणि असेच माझा हा व्हिडिओ लाईक करत राहा, बघत राहा, पोस्ट करा, शेअर करा. थँक्यू सो मच.